झाडाला म्हणाले लवकर वाढ, तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गायन गाणी. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. फुलतील फुले छान छान, हसत राहील पानन पान. थँक्यू. हॅलो एव्हरीवन. आज आपण पाहणार आहोत झाड ही कविता. झाड ही कविता स्टँडर्ड 4 इयत्ता 4 च्या अभ्यासक्रमातील आहे. विषय मराठी, सुलभ भारती. कविता पोएम नंबर 1 झाड. कवयित्री ज्ञानदा आसोलकर यांनी ही कविता लिहिलेली आहे. तर आज आपण एक खूपच छोटीशी आणि प्रेरणादायी झाड ही कविता पाहणार आहोत. झाड ही कविता फारच गोड आणि निरागस आहे. यात एका चिमुकल्या मुलीने म्हणजेच चिंगीने एक झाड लावले आहे असे वर्णन केले आहे आणि झाड लावल्यावर त्याच्याशी केलेले संवाद आणि त्या झाडाची आपुलकीने घेतलेली काळजी याचे अतिशय सुंदरपणे वर्णन केलेले आहे. ही कविता आपल्याला शिकवते की निसर्गाशी प्रेमाने वागल्यास तो आपल्याला त्याचे प्रेमाने उत्तर देतो. चिंगी नावाची एक छोटीशी मुलगी झाड लावते. ती रोज त्याला पाणी घालते, त्याच्यासाठी गाणी गाते. त्यामुळे झाड फुलते व त्यावर फुलपाखरे येतात आणि शेवटी झाड आनंदाने भरभरून वाढते. ही कविता आपल्याला सांगते की आपल्याला फक्त झाडं लावायची नाहीत, तर त्याचे संगोपनही करायला हवे. निसर्गाच्या प्रत्येक घटकाशी मैत्री करायला हवी. चला तर मग आपण ही चिंगीसारखे झाडाचे आणि निसर्गाचे खऱ्या अर्थाने रक्षण करूया आणि या कवितेचा अर्थ समजून घेऊया. पहिले कडवे. चिंगीने लावले एक झाड, झाडाला म्हणाली लवकर वाढ. चिंगी नावाची एक गोड मुलगी आहे. तिने एक छोटस रोप लावलं आहे, एक छोटस झाड लावलं आहे व ती झाडाला लवकर मोठे होण्यास सांगत आहे. त्या झाडाची योग्य ती वाढ होण्यासाठी ती मुलगी त्या झाडाचे संगोपन करत आहे. त्या झाडाची योग्य ती काळजी घेत आहे. दुसरे कडवे. तुला रोज घालीन पाणी, तुझ्यासाठी गाईन गाणी. येथे चिंगी नावाची मुलगी झाडाशी संवाद साधून ती त्या झाडाला सांगत आहे की झाडाची योग्य वाढ होण्यासाठी ती दररोज त्या झाडाला पाणी घालेल आणि ती त्या झाडासाठी गाणी गाईल. येथे चिंगी झाडाच्या योग्य वाढीसाठी आपुलकीने झाडाची काळजी घेत आहे, झाडाचे संगोपन करत आहे. तिसरे कडवे. गाणी ऐकून फुलं फुलतील, फुलपाखरांचे थवे झुलतील. चिंगीने झाडाला घातलेल्या पाण्यामुळे आणि झाडासाठी आपुलकीने गाणे गाऊन योग्य ती काळजी घेतल्यामुळे झाड आता लवकर मोठे होईल व त्या झाडाला छान छान सुंदर फुलं येतील. झाडावर सुंदर फुलं उमलतील व ही फुलं पाहून फुलपाखरं आकर्षित होतील. झाड फुलांनी बहरून आल्यावर फुलपाखरांचे थवे म्हणजेच खूप सारी फुलपाखरे त्या झाडाकडे आकर्षित होतील. चौथे कडवे. फुलतील फुलं छान छान, हसत राहील पानन पान. पूर्ण वाढ झालेल्या झाडावर छान छान रंगीबेरंगी फुलं बहरतील. सुंदर निसर्गामुळे वातावरण आनंदी होईल. झाडाच्या प्रत्येक पानालाही आनंद होईल व त्या आनंदमय वातावरणात झाडाचे प्रत्येक पान आनंदाने हसत राहील. निसर्गाशी आपुलकी ठेवणे
झाडांची निगा राखणे व त्या झाडांची नियमित काळजी घेणे, यामुळेच झाडे वाढण्यास मदत होईल व त्यावर फळे फुले बहरतील आणि संपूर्ण पर्यावरणाचे संतुलन होऊन वातावरण आनंदी होईल. ही कविता निसर्ग, पर्यावरणाचे संतुलन आणि जबाबदारी याची शिकवण आपल्याला देत आहे. धन्यवाद.